वेगळं न करता त्याच्या एका काहीतरी साईनवर ना तो विठ्ठल हे कळायला हवं. आणि मोर दॅन एनिथिंग मला वाटतं की ते त्याचं फॅन्टसी पण आहे, ते त्याच्या डोक्यातलं त्याचं कॉन्शियन्स आहे की त्याच्याशी बोलतं. आज माणूस, आज अशी परिस्थिती आली की आज माणूस सुख शोधतो आहे कायम, म्हणजे करोडपती माणूस पण सुख शोधतो आणि रस्त्यावरचा माणूस पण सुख शोधतो. पण आहे काय, आपण आपल्याला आहे त्याच्यात सुख शोधत नाही, आपण दुसऱ्याच्या सुखात सुख शोधत असतो. हे कळत नाही की त्याला पण त्याचे प्रॉब्लेम्स आहेत आणि ते कसं त्या माणसाला रिअलाईज करून देणं की तू नको सुख शोधू इकडे तिकडे, सुख तुझ्याकडेच आहे, ते तू ॲप्रिशिएट करायला शिक. गाणी छान आहेत सिनेमाच्या, जशी हवी तशी आहेत. आणि उगाच घुसडलेली गाणी, तीनच गाणी आहेत, त्यामुळे छान पिक्चर खूप आहेत. पण त्या पण त्याला एक वेगळा प्लॅटफॉर्म आहे, पण ह्या प्लॅटफॉर्ममध्ये त्यात मी काही बोलणं आत्मन आजचा माणूस तो हा विठ्ठल हा जसा नॉर्मल माणूस आहे तसा हे असेल. मला तो सीनही आठवतो एकदा, म्हणजे तो गच्चीत सीन करतो आणि ते खाली टाईल्स असतात तितक्या शाईन होतात, तो पण नॉर्मली काय करेल माणूस असा असा राहण्यापेक्षा गॉगल घालेल. तर तो आता विठ्ठल हा जर का माणसाच्या रूपात आला असेल ती हिल तो देव आहे म्हणून त्याला हे न करता त्याला कुठेतरी ह्युमन करणं गरजेचं होतं. हा सिनेमा वेगळा आहे, यात मनोरंजनाबरोबरच एक सामाजिक संदेश पण दिलेला आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान, अशा अर्थाचा मेसेज हा सिनेमा देतो. खूप माझ्या चार भूमिका आहेत या सिनेमांमध्ये आणि मला त्याचा जास्त आनंद झालेला आहे की वेगळ्या पद्धतीची भूमिका साकारायला मिळते. त्यावेळी कलावंताला जो आनंद होतो तो स्वाभाविक मला या सिनेमाच्या निमित्ताने झालेला आहे. आणि माझ्याबरोबर महेशदानसारखे ज्येष्ठ अभिनेते आहेत, त्यामुळे या सिनेमाला एक माझ्यासाठी एक वेगळं महत्त्व आहे. तुमच्या भूमिकेबद्दल काय? मी यामध्ये चार भूमिका केलेल्या आहेत आणि त्या चारही वेगवेगळ्या भूमिका आहेत, त्यामुळे मला एक उत्सुकता आहे की प्रेक्षक कशा पद्धतीने स्वीकारतात ते पाहायला मला आवडेल. तुम्हाला टीमबरोबर काम करताना हो, अर्थातच कुठल्याही सिनेमाची टीम ही नंतर एका कुटुंबामध्ये परावर्तित होत असते आणि तसंच याही सिनेमाचं झालेलं आहे. आम्ही सगळे कुटुंब म्हणून एकत्र काम केलेलं आहे आणि आम्ही खूप सिनेमा एन्जॉय केला प्रोसेस सगळे. थँक्यू सर. थँक्यू.